मस्त छान एकदम. ही कोण आली आहे? ही काजल आहे. थोडेसे अजून कट होतील. हा होऊ दे, थोडे अजून कट होऊ दे. गोल फिरते का? तू इथं काय करायला आली? आता इथे माझी हेअर वॉशची प्रोसेस चालू आहे. इथे मी ॲक्च्युली पार्लरमध्ये बोटॉक्स आणि स्मूथनिंग प्लस कलरिंग करायला आली. आज म्हणजे आता मी जरा मेकओव्हर करतो आहे. लेन्स शॉर्ट केल्यावर चांगलं वाटतं ते काजल, ते व्यवस्थित. अजून ते कट होतील थोडे, खालून अजून कट होणार ना. स्मूथनिंग करणार आहे. पहिलं स्मूथिंग करतात. अरे इसका नाम कितने टाइम के बाद मैंने. आता किती वाजले बघ, 3:30. आणि हे स्मूथनिंग प्रोसेस चालू आहे. 1 तास लागेल तुला ना. तर मी बरोबर 4:30ला येतो. मी तुला कॉल करते मग. बाय बाय. तर तुम्ही आता बघितलात ना की काजल आता तिकडे आपलं मेकओव्हर करते आणि मला तुम्हाला होमस्टेच्या बुकिंगबद्दल इन्फॉर्मेशन द्यायची आहे. कोणकोणत्या दिवशी रूम बुक झाले हे मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. म्हणजे त्या दिवशी तुम्हाला ते रूम्स अवेलेबल नसणार. सुरुवातीला मी सांगतो की आपले गोल्डन रूम कोणकोणत्या दिवशी बुक आहे ते सांगतो. 20 ऑक्टोबर आणि 21 ऑक्टोबरला आपला गोल्डन रूम बुक झालेला आहे. मग नोव्हेंबरमध्ये 17 नोव्हेंबर, 18 नोव्हेंबर आणि 24, 17, 18 आणि 24 नोव्हेंबरला गोल्डन रूम बुक झालेला आहे. आणि त्यानंतर 17 डिसेंबर आणि 18 डिसेंबरला गोल्डन रूम बुक झालेला आहे. हे 7 दिवस 2, 5, 7 हे 7 दिवस गोल्डन रूम बुक झालेले आहे. त्याचे ॲडव्हान्स आलेले आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जे दिवस आहेत त्याच्यामध्ये तुम्ही गोल्डन रूम बुक करू शकता. आपली बुकिंग 7 ऑक्टोबरपासून आपण सुरुवात केली. आता सिल्वर रूम सांगतो मी. 20 ऑक्टोबर, 21 ऑक्टोबर, 22 ऑक्टोबर हे 3 दिवस ऑक्टोबरमध्ये सिल्वर रूम बुक आहे. नोव्हेंबरमध्ये 24 नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये फुल अवेलेबल आहे. तर हे 4 दिवस सोडून सिल्वर रूम तुम्ही बुक करू शकता. आणि बाकीचे हे 2 रूम जर तुम्हाला नाही मिळाले गोल्ड आणि सिल्वर तर तुम्ही आपले ग्राउंड फ्लोर रूम बुक करू शकता. तर मला तुम्हाला एक सांगायचं, आत्ता आम्ही सर्व प्राइजेस सर्व सेम ठेवलेले आहेत. कोणते जे आपले अगोदर जे प्राईज होते गोल्ड रूम, सिल्वर आणि ग्राउंड फ्लोर ट्विन रूमचे ते सर्व प्राइजेस सेम आहे. फक्त हे प्राइजेस नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये थोडे रेस होणार. जर तुम्ही अगोदर बुकिंग करून ठेवताय डिसेंबरपर्यंत तर प्राइजेस तुम्हाला सेम लागतील. नंतरमध्ये ह्याच्यामध्ये जे GST, आता आम्ही तुम्हाला GST लावत नाही आहे कोणत्याच रूम्समध्ये. ह्याचे 18% हे ॲड ऑन होतील आणि थोडेसे प्राईस इन्क्रीज होतील कारण ते पीक डेज आहेत. जसे 15 नोव्हेंबरच्या नंतर तर तुम्ही हे पटकन बुकिंग करू शकता. आणि बुकिंग नंबर तुम्हाला माहितीच असेल, स्क्रीनवरती पण तुम्हाला दिसेल 8657357426. परत मी रिपीट करतो 8657357426. हे आपले स्टेचे चार्जेस आहेत. आपले फूड चार्जेस टोटली वेगळे आहेत. तुम्ही ह्या नंबरवरती व्हॉट्सॲप मेसेज करून सर्व डिटेल्स आमच्याकडून मागू शकता आणि अवेलेबल डेट्स आमच्या व्हॉट्सॲपच्या DPवरती तुम्हाला दिसेलच. तर तिकडे काजलचा मेकओव्हर होतोच आहे ना. तर माझ्या मेकओव्हरसाठी मी काहीतरी आणलेलं आहे. पहिलं कुठून आणलं ते तुम्ही आता जरा व्हिडिओ बघा. कोट सेट बघा मी काय घेतलं. कोट सेट असं वाटतं छान आहे ना. मस्त आहे. तू फर्स्ट टाइम वेअर करणार आहे ना असं काहीतरी. मी याच्या बाहेर ते पुतला असतो ना त्याला लावलं होतं. हे असं शर्ट आहे म्हणून असं हे ट्रेंडी आहे एकदम भारी. कसं वाटतं. मस्त. तर इथे बघा काय काय घेतलं. हे मला ना खूप दिवसापासून मी तिकडे बाहेर बघत होतो. आमच्या विक्रोली स्टेशनच्या बाहेरच बरोबर ना त्या पुतळ्याला लावून ठेवलं होतं. तर आता मी तुम्हाला हे चेंज करून दाखवतो. हे व्हाईट, त्याला मी विचारलं ह्याला काय म्हणतात तर तो बोलला कोड सेट. कोड CODE कोड सेट. तर हे दोन्ही घेतलेले आहे. आता ऑलरेडी व्हाईट घातल्या म्हणून ते वाटणार नाही, पण ह्या व्हाईट शर्टमध्ये आणि ह्या व्हाईट शर्टमध्ये ना खूप फरक आहे. हे जाली जाली दिसते
हे माहीत नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं दिसते, पण जर तुम्ही रिअलमध्ये जर याला हात लावाल ना तर एकदम हाय क्वालिटी वाटते ना. हे कसं वाटतं सेट पूर्ण? छान वाटतंय. एकदम मस्त ना, फॅशनेबल, एकदम ट्रेंडी, न्यू स्टाईल. आणि आता ह्या वातावरणाला बघितलात ना तर जे जे असे जे ह्याचा हे जे स्टाईल आहे आणि हे जे पॅटर्न आहे ना त्यामुळे ना आतमध्ये विणकाम केलेला आहे तो कपडा. हा विणकाम केलं त्यामुळे आतमध्ये गरम नाही होतं ते. होय. कसं वाटतं? छान ना. त्याच्यावरती आता फोटो सेशन केलं ना तर एकदम छान वाटेल. तिकडे काय झालं, काजलचं तर चेंज होतोच आहे, त्यासोबत माझ्यावरती पण थोडंसं चेंज झालं. ऑनलाईन मागवलं असतं मी, पण ऑनलाईनमध्ये एवढं हे मटेरियल ना जे टच करून मला माहिती ना हे हेवी चांगलं वाटतंय, जरा असं स्ट्रॉंग वाटतोय, कपडा हलका नाही वाटत आहे मला. ते एकदम छान. आता थोडेफार फोटोज काजल आल्यावरती नाही तर मम्मी आल्यावरती जरा करेल. आणि आपल्याला आता काजलचं पण चेंज बघायचं आहे, स्मूथनिंग करून, बुटॉक्स करून आणि कलर करून काजल कशी दिसते. असे उभे राहतात ना पुतला. आता कसे वाटतात? ड्राय करून घेतले केस, आता कलरिंग करते. हे लावल्यावर कसं वाटतं काजल? हे कलर आहे ना सर्व? हो, जे दाखवायला आले जो चूज केला मी कलर तो ह्याच्यात. आता किती वाजले बघा, किती वाजले? 5. कुठे बिफोर आफ्टर? हां वरती समजेल ना, वॉश केल्यावर समजेल. इकडे बघा काजलला सँडविच आणून दिला आहे. आता किती वाजले? 6. रात्रीचे 10 वाजता एवढा लेट होणार आहे म्हणजे खूप मोठी प्रोसेस आहे ना, म्हणून खूप तास जात आहेत. कलर लावलाय का? हसते. जे दाखवतो ते तिला दाखवतो. थांब दाखवतो. आवाज स्लो बोल, स्लो बोल. दिसलं का? थोडंसं रेडीच केलं. 10 वाजणार. नाही जेवण इकडे सर्व आहे आम्हाला, बुफे इकडे. आता आपण हेअरवॉश करणार आहोत. असंच केल्यावर आवडतं का असं? केसाची लाईन खाली बघितली बरोबर आहे. छान वाटतंय ना. पुढे पण घेता येतात ना पुढे. मस्त छान एकदम. ही कोण आली आहे? ही काजल आहे? ही काजल नाही, वेगळीच कोणतरी मुलगी आहे. कोणतरी आहे. हा बघा माझा न्यू लुक. वाह आम्ही न्यू स्पेक्स बनवून घेतले. क्या बात आहे. वा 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 मस्त. आणि एकदम छान. हेअर स्मूथनिंग केलेली आहे काजलने एकदम व्यवस्थित. स्मूथनिंग आणि बुटॉक्स सुद्धा. स्मूथनिंग विथ बुटॉक्स. येस. एकदम सिल्की सुद्धा सिल्की स्मूथ झालेला आहे. हो. तुला आणि आता कसं? विदाउट चष्मा दाखवू? सुंदर एकदम. हा विदाउट चष्मा दाखव. आता बघा आता पण छान मस्त ना. मस्त. चेंज कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुला कसं वाटतं हे मला नवीन लुक? खूप मस्त.
मस्त एकदम वाटतं. मस्त वाटतंय, खूप छान दिसतंय. आणि आता असं वाटतं ना की वेगवेगळे अटायर ट्राय करू, म्हणजे कशी मी दिसते या केसांमध्ये, वेगवेगळ्या क्लोथ्समध्ये असं वाटतंय. आणि एक ना वेगळाच कॉन्फिडन्स बिल्ड होतो. खूप मस्त वाटतंय. मस्त ना. तो चष्मा परत घाल. तो चष्मा दाखव. इकडे नवीन काजलला बनवला, बोलला रेग्युलर ब्लॅक अँड व्हाईट बनवण्यापेक्षा जरा ट्रेंडमध्ये बनवलाय, ट्रेंडी बनवलाय. म्हणजे आहे. त्याचे नंबर आहेत तिला, तर हां. तोच नंबरचा आहे. नंबरचाच आहे, फक्त कसं आम्ही फ्रेम असं आम्ही चूज केलंय, जरा फॅन्सी. एकदम छान वाटतंय. तुला छान वाटतंय ना? हा, मला खूप आवडलं. मस्त ना, भारी वाटतंय ना? वेगळं दिसतंय ना काहीतरी. हा, वेगळी वाटते का? मेकअप वगैरे पण नाही केलं, हा माझा नॅचरल लुक आहे, मी काहीच केलेलं नाही. आपण नाही केलं. मम्मी आपण काजलला किती बोललोय की काजलला मेकअपची गरजच नाही. गरज नाही. हा, बिना मेकअपची चांगली विदाउट दिसते. मेकअप तू आणि ताई, तुला आणि ताईला मेकअपची गरजच नाही. गरजच नाही. नॅचरल ब्युटी जे ऑलरेडी चांगले त्यांना मेकअपची काहीच गरज नाही. फक्त हे थोडेसे चेंजेस करणं गरजेचं होतं ते. हो. आणि ते आणि ना फक्त हे केसांचं मी जे काही ट्रीटमेंट घेतली नाही ह्याच्यामुळे एकदमच लुक बदललाय. म्हणजे मेकअप तर लांबची गोष्ट आहे, पण हेच केस एवढी वेगळा लुक देतोय ना मला की काय विचारू नका. हे बघ कसे ते स्मूथ ते एकदम स्मूथ आहे. त्यावेळी ते असे करत होते ना एकदम हे. कोम करायची पण गरज नाही, एवढं स्मूथ आहे. एकदम छान वाटलं. हे चेंजेस कसे वाटले आम्हाला सांगा, बरोबर ना मम्मी? कमेंट करून नक्की सांगा. हां. आणि आजच्या ब्लॉगला तुम्ही 5 जणांना शेअर करा, म्हणजे सर्वांना दिसू दे काजलचा चेंज. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. बरोबर. मोदक बनतात आहे. हां.